Subscribe now and press the bell icon. Never miss an update. What a marvelous drama it was. एकदा जोरात टाळ्या उद्या. मित्रांनो, स्वभावच आहे माझा वेगळेपण. नाजूक स्पर्शाने माझ्या थिरकतात निर्जीवपण. अर्धमुख पाकड्यांच्या ओठांवरचे मी स्मित हास्य. मी निकिता आहे संस्काराचे रहस्य, संस्काराचे रहस्य. सो फ्रेंड्स, आय एम निकिता. माझ्या मायेच्या उदरातून यशाची गुरुकिल्ली घेऊन जन्मलो. यशाची गोळी चाकायला मला कोणी थांबवू शकत नाही. पाळण्यात पाय असतानाच त्या कडकडणाऱ्या विधांशी बोलत गेलो, मात्र माझ्या पायांना कोणी साकड बांधू शकत नाही. हातात पाटी आणि लेखन असतानाच डरकाळी अशी वाघासारखी फोडली की त्रिलोकांवर राज्य करणारा राजा सुद्धा या संस्कार उत्सवाला सांगण्यास स्वतःच्या मनाला आवरू शकत नाही की हा करण काहीतरी करण. सो फ्रेंड्स, आय एम करण बोबडे फ्रॉम 9th स्टँडर्ड. अगं निकिता, तू काय शोधताय? अरे, माझं काहीतरी हरवलेलं आहे. निकिता, तुझी वॉच बरोबर आहे, तुझे कानातले झुमके सुद्धा बरोबर आहे, तू वेणी सुद्धा एकदम छान घातलेली आहे, मग तू शोधत काय आहे? म्हटलं ना, माझं काहीतरी हरवलेलं आहे. मित्रांनो, तुमच्या आजूला बघा, तुमच्या बाजूला सुद्धा बघा, तुमच्या डोक्यावर सुद्धा बघा. डोक्यावर दिसत नाही वेगळी गोष्ट आहे, पण तरी बघाल. पण निकिता, तुझं हरवलंय ते काय? हा, आठवलं. कारण माझं तर बालपणच हरवलेलं आहे. तुला माहित आहे आपलं बालपण किती सुंदर असतं. माझ्या बालपणामध्ये मी कित्येकदा रडायची, कित्येकदा पडायची, मात्र मी नाद नाही सोडायची. आई घास चारायची प्रेमाने, बाबा खेळूने द्यायचे लाडाने. रात्र व्हायच्या दिवस बुडायचे, रात्र व्हायच्या दिवस बुडायचे, मात्र खेळ आमचे नाहीच संपायचे. आज ते क्षण आठवणीत येतात, हृदयात प्रश्नचिन्ह पेरून जातात. वासरांना तर मनाप्रमाणे करू देतात त्या गाई, मग आम्ही मोठं झालो म्हणून आम्हाला का म्हणाई. कुठे हरवले माझे ते चिमुकले मन, शोधू कुठे मी ते बालपण, शोधू कुठे मी ते बालपण. मित्रांनो, जेव्हा मी लहान होतो तेव्हा शाळेत जाताना माझी माय मला त्या डब्यामध्ये अगदी प्रेम बांधून द्यायची. आज तो डब्बा तर माझ्याकडे आहे, माय सुद्धा माझ्याकडे आहे, परंतु तुझे बालपण कुठेतरी हरवलेलं आहे. मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझी माय अगदी प्रेमानं मला ते खेळणे आणून द्यायची आणि मी अगदी प्रेमानं त्या मायेसोबत खेळायचो. आज ते खेळणे तर माझ्याकडे आहे, पण ते बालपण कुठेतरी हरवलं आहे. पण ते बालपण कुठेतरी हरवलं आहे. खरंच करण, किती सुंदर असतं रे बालपण. पण निकिता, डोंट वरी, कारण की आता ते येणार आहे. ते म्हणजे कोण? अगं, ते येणार आहे. करण, तुझी बालपणापासून मनात बडबडण्याची सवय मात्र गेली नाही. कोण येणार आहे? भिरभिरणाऱ्या पाखरांमागे धावण्यांचे त्यांचे वय, टिमटिमणाऱ्या चांदण्यांकडे पाहण्यांची त्यांचे लय, जणू या निसर्गाने दिले त्यांना हसण्यांचे अभय. आणि असाच हा KG1 गाठत आला, दणदणीत विजय, दणदणीत विजय. होय मित्रांनो, जेव्हा कॉम्पिटिशन जी सुरू झालीच आहे, तर आमच्या KG1 कुठे मागे आहे? असेच या बालपणाचे स्मरण करण्यासाठी आणि या स्टेजवर धूम मचवण्यासाठी KG1 घेऊन येत आहे धूम. निकिता, इट्स नॉट ओनली धूम, इट्स चक धूम धूम. हस्ती है कोई लड़की है, जब वो हस्ती है बारिश होती है, छनक छनक छुम छुम.